तर सानवी अन्वीच्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो आज आम्ही सानवी अन्वीच्या श्रद्धा मावशीच्या साखरपुड्याला चालले. चला मग. नील भाऊ हाय कर. हाय. पोहोचलोय आपण. येतो नंतर. मावशी बघ. मावशीला ऐकर. शिवाई ती पुत्र फला हरवणावत आला जगताच्या पाहुणाला आवडला उतरलीच दिलं तांदूळ माती जळताने गाणे ती वाई नवरी पोकुये आणि पोके ती मायगावच्या पाठच्या बहिणुल्या पाटीच्या बहिणूला वाटताच्या गणुल्या या काय सावताऱ्या गाव केली वाई नवरी पोकुये आणि
चला बघू, छोटीला बघू. हाय. ही आजी, ही मम्मी, ही ताई आणि सानवी. सानवी सानवी सानू हाय कर. हाय. हाय. कसं आहे सानू? छान का? छान? छान का? या पिशव्या बॅग घ्या आपल्या. सानू कसं आहे? थंड कसं लागलं भाऊ तू? छान. छान आहे? पाहिजे अजून? छान छान छान. कसं आहे सानू? छान? कॅट. कॅट सानवी, कॅट कॅट कुठे सानू? थांबा होती. चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. सानू टाटा कर, चाललो सांग. सानू टाटा कर. भाऊ ये, भाऊ टाटा कर. Bye guys. See you later in next video.